बरोबर ब्रेस्तार देऊ मग कोंकणी भाषेतले नेकेत्र या कार्यक्रमात असाव आज परत ब्रेस्तारायला आणि कोंकणी भाषेतले नेकेत्र आज परत तुमच्यामध्ये उजळोंक तयार जाल्यात आनीक ब्रेस्तार म्हणल्या तक्षण तुमकां केदाडे उडा आसता हांव रेमंडी करून ताकडे तुमकां कितें तरी नवें सांबाळून येता म्हणून आज तुमकां घरा 20 सेकंद उरोवची कशी सोलार एक अल्टरनेटिव्ह पॉवर तुमकां कळीत आसूंक पुरो हर एक कडेन आज सोलाराक चड महत्व मेळटा आनी सोलार पॉवर यूज केलो जाल्यार तुमच्या घरचे बिल फारीक जावन म्हयन्याक तुमकां परत केईबीन या मॅस्कॉमान पयशे दिवचे एक स्कीम आमच्या मध्ये आसा तुमकां कळ्ळें आसा सरकारान हाच्या खातीर मस्त सबसिडी मिनत आनीक सबार फंड दिवन हें काम आसा केलां आनी आमच्या मध्ये हाच्या खातीर मस्त कोंकणी मनीस आसात पूण वन ऑफ द लिडींग मँगलोरांत पयले पटी सोलार इन्स्टॉल केल्लो आनीक DC ऑफिसांत एक रेकॉर्ड आसा नंबर 1 सोलार इन्स्टॉलेशन पॅनल इन्स्टॉलेशन करून एक प्रोजेक्ट केल्लो एक संस्था आसा ताचो मालक आसा ताचो मालक कांय ल्हान मनीस न्हय कुंबळे नरसिंह प्रभू म्हळ्यार मंगळूरांतले व्हड लंब दीग मनीस मात्र न्हय हांवें ताका केदाळे म्हणचे तुम्ही एकडे उबा रावल्या तुज्या बंदोवणी पळोवंक जाय तितलो आमकां जागो मेळटा फ्लॅग विल बी व्हेरी ब्रॉड टू बी गो अरावंड म्हणजे तसो एक कुंबळे नरसिंह प्रभू आमच्या मध्ये आसा एक केंद्रा चेंबर ऑफ कॉमर्स आनी इंडस्ट्री हाचो आदलो अध्यक्ष म्हणजे तुमकां कळीत आसूंक पुरो सर्व इंडस्ट्री आनी कॉमर्स संस्थे त्या केंद्रा चेंबर ऑफ इंडस्ट्री कॉमर्स आनी इंडस्ट्रीच्या अंडर येतात साऊथ केंद्रांत तितले मात न्हय एक बरो GC आनी कमलापत्र एवॉर्डी एक बरो लयन आनीक एवॉर्डी तांतूय तितले मात न्हय आनी इतर लंबायक हांवें सांगूंक गेल्यार एक घंटो ताचे खातीर ती ताचेर तशें सांगोंक उपयोग करचें पडना एक BE मेकॅनिकल इंजिनियर मणिपाल ताणें सांगता ताजो पूत आसा बापा एक पळोवन पुताक तुमी जज करियेत कित्याक म्हळ्यार तितल्या उंच व्यक्तित्वाच्या एका मनशाक सांगत दिवचो विघ्नेश प्रभू एक फॅमिली बिझनेस कशें मुखार सुनोवचें तोय मेकॅनिकल इंजिनियर आनीक ह्या सोलरान टेक्निकल असिस्टंट तो करता इतर सबार विशयांनी ते फायनान्शियल एडवायस करतात आमच्या मध्ये ते आसात हांगा आसात तुमकां स्वागत म्हणटा तुमकां दोगांयकी स्वागत एकलो काळा मनीस एकलो हांव मात्र कलर तुमच्या ओरिजिनल म्हण चिंता म्हाका जाणो कुंबळे नरसिंह प्रभू एक आपणा इतल्याक एक वास्ट एक बूक धाराड आसा खंयचीय एक सोडल्यार मागीर म्हाका बेजार जाता ताका बेजार जाता सांगा तुमी खंय जालें खंय एज्युकेशन जालें सांगा नमस्कार प्रत्येक रेमंड साहब तुमकां नमस्कार बारी चंद्र तुम्ही स्टार्ट केले एक कार्यक्रम आज 2 वाटे तुझे कार्यक्रम चलता आसा जनाचे प्रीती मोगू आणि तुमचे निरूपणे म्हणत कोंकणीची सेवा तुमचे एक निस्वार्थ सेवा जाता आसा संतोष कोंकणी एक आमी आमची आवय भास मातृभाषा म्हणटा आमी त्या भाशेक आमी कितले सबरले करेजे आमकां आतां बार संतोष कोंकणी एक प्रोग्राम मेळ्ळा आमी कोंकणी उलयत म्हणून कोंकणी फरक आसता त्या विशय उलय जाल्यार आमचे कोंकणी सादा मनशा कोडी गेला साऊथ केंद्र आमची भाशा अर्थ जाता आमी उलयल्यार तशें तुमी कोंकणी इन्स्टिट्यूशन सगळ्यात शिकल्यात म्हणटा म्हाका बाय संतोष सांगाय आज म्हळ्यार हांव सगळी मिराग्री सांगतो म्हणजे स्कुलींग PUC एलोशियस कॉलेज कोंकणी इन्स्टिट्यूशन इंजिनियरिंग MIT मणिपाल इन्स्टिट्यूशन सो पुराय म्हणजे एज्युकेशन he has been in a Konkani institution. So this show is very apt because I am from the Konkani background institution. Same taje तशेत. तुम्ही काही शिकलात या विघ्नेश? मिलाग्रेस शिकल्याची माझ्या त्यानंतर एलोशियस कॉलेज देन इन कॅनरा इंजिनिअरिंग कॉलेज शिकून कॅनरा रंगाचे होय कॅनरा रंगनाथ किडी मामा येस व्हेरी क्लोज फ्रेंड रंगा आयिल्लो मागीर तुमचे सिबलिंगा विशयान सांगा म्हळ्यार कोण आशिल्ले आनू अमन आता मारे I did my engineering then 1 year I worked Bangalore तो काम केले मैं हांगा येवन एक कळमपणे एक नवे सुरू करीजे म्हणून म्हज्या एक पुणे एक यंगस्टर आसतना एक यंग रगत न्ही काणपण सुरू करीजे म्हणून गांवांत येवन व्यार करीजे म्हणून
फर्स्ट 1983 ಅಂತೂ ಸೋಲಾರ್ ಟ್ರೇಡ್ ಲಿಂಕ್ಸ್ ಆಮಿ ಮಂಗಳೂರು ಅಂತೂ ಸೌತ್ ಕ್ಯಾನ್ರಾ ಆರ್ ಯು ಕ್ಯಾನ್ ಸೇ ಕೋಸ್ಟಲ್ ಕರ್ನಾಟಕ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಸೋಲಾರ್ ಟೆಕ್ನಾಲಜಿ ಕಾಲ ಇಂಟ್ರೊಡ್ಯೂಸ್ ಕಲ ಆಮಿ 37 years back first solar water heater system introduced kelle and the first customer was Appaji Naik hotel outside so and I remember him ata naan was but I remember him so the first support ani dillo te to आम्ही म्हणजे बापा मका व्यार करताना मला वय मला आमचे कोण ट्रेडिशन व्यार करचो वय आणि कष्ट असा आणि तू वयर तोक जाता सो ताजे पर कष्ट नसत पर तू तू घेवचा असला मात तू यो मला आणि म्हाका ताने 500 रुपये दिले म्हणजे म्हणजे म्हाका आता 5 लाख आयचे एक 2 लाख आहेत त्याचा 5000 म्हणाले बट तोच तांचो 1000 रुपये 500 रुपये नाही तांचो आशीर्वाद तांचो मोग तांच्या प्रीती आवा बापायची सान विषय नाही बट ताजी ಒಟ್ಟು म्हाका बँकान कॅनरा बँकान ताना 25000 रुपये लोन 5000 रुपये आमचे मेगल फंड त्यातले 6000 आमी देवाचे आशीर्वादान म्हणजे बाबा बापायच्या आशीर्वादान म्हणजे भावाचे 3 भाव म्हणजे मगल भाऊ डॉक्टर अनंत प्रभू मगल 2 सान भाऊ श्रीनिवास भाऊ नरसिंह आणि गुरु प्रभू असा ते ऑल सपोर्टेड मी टू स्टार्ट दिस वेंचर आणि आमच्या स्वाम्यांचा आशीर्वाद श्री गोकर्ण पर्तेकाळ जीवता मठ परमपूज्य विद्याधराती स्वामी आले त्यांचे आशीर्वाद तशी तुमगेले बार लक्षले आय वॉज सेक्रेटरी गोकर्ण मठ मँगलोर सो मागीर आमचे कुलदेव दामोदर जांबावळी देवाचे आशीर्वादान आज आम्ही सोलार अंत तो व्यार मुखार कोण आज 37 years झाले 37 yes in solar technology and in 2000 hane 2015 join 2012 ला जॉइन झालो इनिशियली वी टू डू विथ नॉर्मली तुमगेले पोर्टेबल जनरेटर्स 10th PUC दत्ताना ना म्हाका तशें न्ही आणि इंजिनिअरिंग झालं नंतर ना दावणे आयडिया नाशिल्ली MRPL आय वॉज इन MRPL त्या जाल्यानंतर आय वॉज इन पुणे त्या जाल्यानंतर देन आय केम डाऊन टू मँगलोर देन काल म्हणजे मला वी हॅड अ स्ट्राईक एन आयडिया विथ आमचे अरे सोलार रूफटॉप सो देन कंटिन्यूड तुम्ही पुढे घरकडचे होम मात्र करता असेल नाही आय विल डू ओनली सोलार वॉटर हीटर सोलार वॉटर पॉवर करण्यात आहे पॉवर टेक्नॉलॉजी केम इन 2013 पॉवर टेक्नॉलॉजी 13 आणि 14 आम्हाला आम्ही सुरू करूया या ना करूया तू सकाळी महत्वाचं पुढे तू हुन उदाहरले आता हा पॉवर अडता कोइन्सिडेंटली इट वॉज द फर्स्ट प्लांट टू गेट कमिशन 2015 हाका आम्हाला फर्स्ट तुमगेले आज अप्रूव्ड प्लांट फ्रॉम मेस्कॉम डीसी ऑफिस आणि रामनाथ एंटरप्राइजेस प्रायव्हेट सेक्टर ते इनॉग्रेशन करू गाडी प्रभारी वाडो सपोर्टेड बाय आवर एमपी नवीन कुमार कटील ताजे फंडान ते डीसी ऑफिसांक sanction केलें तांकां त्या जरा सो दॅट वॉज अवर जर्नी टू स्टार्ट विथ सो इट वेंट ऑन देन वी डायवर्सिफाईड खाली सोलार म्हणून न्ही मागीर आमी जनरेटर स्टार्ट केलें फर्स्ट टाइम पोर्टेबल जनरेटर बिर्ला यमाहा म्हाका एक म्हळ्यार एक विशय आसले काय म्हळ्यार मँगलोर रावन ताका नवो पट इंट्रोड्यूस करता म्हणून तयार केला जाल्यार आमी जेन्ना ताजे उपयोग जावका आनी नवो पट आसूं म्हणून आनी वी वेंट इनटू पॉवर लायन ओनली एनर्जी लायन सोलार वॉटर हीटर जनरेटर्स मागीर डिझेल जनरेटर मागीर सन कंट्रोल फिल्म कारा घालता पळय ते फिल्म तांचो हीट म्हणून येता एनर्जी सेव जाता तुमकां स्टिकर घालचे काही इफेक्ट ना म्हाका आतां रूल्स येयला आतां गेले बट एक टायमार इट वॉज यू आर द टू स्टार्ट फर्स्ट टू स्टार्ट so floorings also flooring the vinyl floorings then we went to gas generators so all that everything was new the first time was because I gas generator चे कशा concept that to fill what to no it is run by your LPG gas right so that was पेट्रोल पंपात मिळतात त्याने आमचे सिलेंडर असतात सिलेंडर गॅस सर म्हणजे ड्युअल इंजिन you can run petrol as well as your gas पेट्रोल स्टार्ट कर का मारे तका gas and convert बोले पुढे विलियर्स पंप पेट्रोल स्टार्ट करणं चिमणीत घालचा पोर्टेबल जनरेटर्स पोर्टेबल सांग घराक अंगडीक शॉपाक पुरे जावचा त्या टाइप असले then 2014 we came into rooftop power plants आता I think in last 6 years we are the largest homegrown म्हणारे मंगळूर रांतू साउथ कोस्टल कर्नाटकांतू बिगेस्ट होमग्रोन रूफटॉप इंटग्रेटर्स म्हणता आमकां ओके एक ब्रेक घेऊया कोंकणी भाषेतले कितें कार्यक्रमात आमच्या मध्ये असा कुंबळे नरसिंह प्रभू आणि एकदा पोत विघ्नेश प्रभू ते
एक सोलार आमच्या पाक्या वयर घालून कशें करंट जनरेट करीत आनी कशें तुजें बिल उणें करीत की बीक मेस्कामांचे पयशे कशे मुखार करीत म्हणून सांगतात राव आमचे सगळ्या पळय बिफोर न्यूज कोंकणी भाशेंतल्यान एक ब्रेक काडया. स्वागत मग कोंकणी भाशेन लेखित ह्या कार्यक्रमात आसा आमच्या मध्ये आसा कुंबळे नरसिंह प्रभू आणि तसो पूत विघ्नेश प्रभू सोलाराचे दिग्गज म्हणटात आमी म्हळ्यार बीग फर्म कोडयाळांत उनुदाक दिले गाडी उनुदा दिले कुठला बेचनेर करून आता बेचनेर मात्र नाही बेच्या करंटला करपा म्हणटात सो मच ऑफ कॉन्फिडन्स दे हॅव त्या देखून पुता की कशें बापायन 5,000 दिवन 25,000 लोन करणं आमच्या 25,000 लोन कर दिवन आल्यार भारी कष्ट म्हणटात बट दॅट इज द फॅमिली स्टेटस ऑफ सम बिझनेसमॅन. आज तुज्या पुताक ताणी ते परत सोड रे मी म्हणजे हॉस्पिटल हाडला हे परत करूं आनी करता करता तुमी घेता ना कॅनरा चेंबर ऑफ कॉमर्स आनी इंडस्ट्रीचे तुमी प्रेसिडेंट जाल्यात. हाऊ बीग इट इज म्हणून सांगा कित्याक म्हळ्यार आमच्या मुस्त जाणांक आम्ही मस्त जण बिझनेसमॅन आसा तुमच्या वाटे मेंबर नाव वॉट आर द बेनिफिट्स ऑफ इट सांगा किती लाभ. Very good question तुमचे बाळा. Canara Chamber is an apex organization representing industry, trade, service sector पुराय businessman प्रत्येक represent करतात. It's a big body. Big umbrella. But there are other institutions, industry विंगड आसा specific but आमचे पुराय कव्हर करतात. One and we are the oldest. More than 70 years of heritage we have got. One of the Isaac was. I was president 2008-2009, so that was about 11 years back. So the idea of the Canara Chamber काय म्हणणार एक ಒಗ್ಗಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಬಲ ಅದ ಮಂಚಾತೆ ಕರ್ನಾಟಕ ಕೇವಲ ಸುಖದಲ್ಲಾಗ ಗವರ್ನಮೆಂಟ್ ಅಲ್ಲಾಗ ಸರ್ ನಮ್ಮೊಟ್ಟು ಇಷ್ಟು ಜನ ಇದ್ದಾರೆ ಮಾಡಾರ ಆಮ್ ಕೊಪ್ಪಳ ಇದ್ದಾರೆ ನಂಬರ್ ಕೌಂಟ್ಸ್. So we are more than 1,200 members. And starting from cashew industry, manufacturing, wholesale, retail, service sector, all our members. Everything. And the advantage of members anta tanga GST paraile. So how to file a GST sadhaka badhaka kale, then pura we had a seminar in the chamber hall. So all the members could avail the benefit of that. Plus तशेंच इन्कम टॅक्साचे प्रॉब्लेम आसल्यार सेल्स टॅक्साचे सर्वीस टॅक्साचे हे पुराय प्लस रेपेड दिवचे. आतां ट्रेडाक चड टॅक्स घाला गव्हर्मेंटान हाऊ टू फायट और एक ट्रेडाक तांणी ताका बॅन केला काय सो एज असोसिएशन एज इंडस्ट्री असोसिएशन वी कॅन गो अँड represent the government and government always gives respect to the associations. So that values it. कित्याक म्हळ्यार तुमी इन्कम जनरेटर GDP वयर करतले. आता कसं म्हणले आता विघ्नेशाक तुम्ही विघ्नेश कशा भितर येता तूं सांगा विघ्नेश तुम्ही सांगा कशें म्हळ्यार आतां चेंबर ऑफ कॉमर्स न्हू इतले जाल्यार हाऊ यू कोप अप विथ दीज ऑल थिंग्स म्हळ्यार तुमी आतां इंडस्ट्री हाडलो तुम्ही कशें करतात ते. मिगल मेन काम कसं म्हळ्यार आय लुक आफ्टर द एक्झिक्युशन ऑफ आमचे Ajjanipura projects Ajjanipura and all of the aspects like the accounting and finance is all taken care of by my father. Why? तुम्ही कसं करता? What you do? I do sales or मला ते वचून प्रमोट करचे आमचे प्रोडक्ट. आता तुमका कसं म्हणजे शेवक्यांत लाडू म्हणल्यार गेला गो टू द फील्ड अँड सी. शेवक्यांत लाडू म्हणल्यार सकयल शेयो जावन भायर लाडू भायर कशें हाऊ यू डील विथ द कस्टमर्स. आम्ही करताय म्हणजे असा सेल युअरसेल्फ बेसिकली वी टेल अबाउट द प्रोडक्ट कशें तांकां हें जाता म्हण सांगून पडा अँड देन वी टेल म्हळ्यार तुमकां सोलार घाला कशें वर्कआउट जावन अँड वॉट आर द बेनिफिट्स दॅट यू गेट. सो त्या परस सांगून म्हळ्यार वी टेंड टू एक्चुअली कन्विन्स द क्लायंट्स
regarding the. कन्व्हिन्स कर करता यू आर नॉट ए MBA स्टुडंट No, I'm not an यू MBA आर नॉट ए student. कॉमर्स No. कशी करतात ते हाऊ यू डू इट It is an approach that normally. अन्न तर येतो सांगा ना तुम्ही आता सांगा मला No, that is the inbuilt confidence that I have. That I व्हॉट can go. डिमेरिटी फेस व्हॉट डिमेरिट आता हांगाला युथ मस्त जण पळयता आसा Demerit normally they tend initially when they go they tend to reject. Naka mar phai parayo phone query all that. But we have to take an initiative to follow it. So every time when you go. Rejection is always there. Rejection is always there in this why, thing, why, but why, we have to why, stand steadily and go ahead. Don't be defeated. ते पळो करता Why? And sales and marketing has always been fun. मला म्हाका हांगा वच्चे थंय वच्चे आनी पुरा म्हाका एक इंटरेस्ट तशें म्हाका कळ्ळें म्हळ्यार along with that I can also move into other things आनी वचून फॅक्टरीक वचून मेलचे all that I can do म्हण एक ते पळोवचें जाता वय कशी ते हाऊ इट वर्क्स Solar. वय चलो Okay, actually the solar is actually meant to reduce the power. कॅनरा चेंबरा विशय उलयता ते मार्केटिंगा विशयामध्ये कॅनरा चेंबराचे ते दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट थिंग सांगा Yeah, so main ಅಂತ ಕಾಲ म्हळ्यार आता खंयचे प्रोडक्ट कस्टमर म्हाका कसलो फायदो मारा मग फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू टेल द कस्टमर हाऊ यू आर बेनिफिटेड वय त्यांचं पळय तुमगे मेंबरांक कसो बेनिफिट जाता आमच्या चेंबर मेंबर्स Why? ते मेंबर्स बेनिफिट काळ मार वन इज ही इज गेटिंग फी आसा the fees depends the private partnership proprietor concern private limited concern it all varies it starts from 1,500 up to 10,000 rupees yearly ಆರ್ ಲೈಫ್ yearly lifetime minimum असा ताका 50,000 रुपये असा 25,000 असा 15,000 रुपये असा डिपेंडिंग ऑन विच कॅटेगरी आहा पार्टनरशिप उणे proprietorship उणे private limited company chair depending on the company size what is constitution of the company that way एनीबडी कॅन बिकम द any business मिगेल एक न्यूज पेपर जाल्यार yes you can become even we have got chartered accountant as a member sir it's not necessary that you can be a professional also you can be a professional advisor you can be also an journalist all that a small printing press whatever it is no you can be membership is open for membership everybody. open तशें right it is not necessary that तूं business कर का म्हणना तशें कांय ना तशें कांय ना कोणाय Right. पूण कॅटेगरी वायज वो इलेक्शन ते येतना वेदर बायफर्केशन या कसं म्हणी एक मरे No. Nothing like that. It is general body and voting is by proxy votes. They go by chamber is like an industry. आमकां पळय इंडस्ट्री लो आमकां we are called directors chamberanत the president secretary treasurer and all our directors is like an industry where the voting is not members can send a proxy vote proxy form send कोणा vote पेटयत हांव कोणा vote दिला म्हणून त्या टायपार ताणें येवका म्हण ना ते votingaक तशें that is how it runs so it runs like a industrial concept प्रेसिडेंट जाले येदोळ I think we have got more than 60 to 70 presidents. It started 1945. 2 years term, yeah. No, it's 1 year term. And if you feel that you want a second term, uncompleted agenda is there, you can opt for a second term. That is how it is. So some people say, "Ek was for 1 year, it is too much." why But it's a काम असा. it is a hectic Hectic job. Some people say, "Ek was for I could achieve what I wanted to achieve. My dream is over." But for some, they feel, "Yes, I have still to achieve. I can continue I can continue for second year." That is how people take up the second year. SEZ कानी प्रयत्न तुम्ही कसे Actually, the Mangalore SEZ concept was floated by Canada Chamber. And Giridhar Prabhu from Chachal Industries, he was one of the prime movers for the Mangalore SEZ. He has worked a lot. Tane. And Tane am kanga ang industry not lenga. Ang SEZ lang industry yetta mo. Now because of Mangalore SEZ, when Canada Chamber was a partner in that, one of the shareholder. Right, Canada Chamber. And because of that, we were attending meeting of SEZ in Delhi. Because it was sponsored by now also. It was sponsored by ONGC. So ONGC is the parent company of SEZ. That is why we are supposed to go to board meeting in ONGC office. तुम्ही आता कोण प्रेसिडेंट झाला तो एव्हरी टाइम ही He becomes by default डिफॅक्टो yes for that term. And because of that we got Cardiolite factory, OMPL, or because then there is a petroleum, the byproduct petroleum can be used in this. ऑटोमॅटिकली करू जाता Taka mi SEZ जाऊ का म्हणा मी करूंगा. We floated the idea. We fought with the government, give a representative with the government, and Canada government supported us, and finally we could get that. स्मार्ट सिटी तुम्ही कसं करता Yeah, smart city also is a part of the overall development of Mangalore.
And we have been constantly in touch with the smart city officials and the projects. So our chamber also gives ideas to them what Mangalore needs under smart city, and the smart city people also interact with chamber. What do you कंटिन्युअस मीटिंग जाता जाता असता आमचे इनपुट तांचे इनपुट वी गिव रिप्रेझेंटेटिव्ह देम what Mangalore requires regarding underground cabling ki, underground water ki, drainage ki, and industrial support ka kam ka, all that. No, माझे पर जाता असा right. We are constantly in touch with them, and smart city is a good concept by this Modi government, and it implementation has a little bit delayed. Right. But I feel once it's completed, Mangalore will be prepared for next 25 to 50 years, with all kind of एक infrastructure infrastructure ready असता. The smart city has to more be infrastructure oriented for the next 25 to 50 year development of Mangalore. कशामुळे द विजन विल बी Yes, that way. तिथले पर डेव्हलप होताना कशी जाता म्हणून Right. what are the shortfalls or demerits of a smart city आत्ताच्या मँगलोरान पळयतना नाही demerit of Mangalore I cannot exactly say demerit. ये आता evolved city this is a evolved city Amma Mangalore didn't develop as it wanted. It developed as it is. Extent जातात गेले. Right. There was no planning was not there. पुढे पुढे उठू develop जातात गेली. So what happened is underground water system was not perfect. Drainage system was not perfect. So आता ते पूरा आता digging जाता असा पुराकडे. If you have seen it, so many roads are getting digged up. So roads have been again relayed. So many pipes are relayed. Lot of inconvenience has happened to the customer now. To the public. लहान ब्रेक कोकणी भिजले का कार्यक्रमाचा आमच्यामध्ये असा नरसिंह कुंबळे नरसिंह प्रभू आणि जसं पोत विघ्नेश प्रभू आम्ही सुमार विषय या स्मार्ट सिटी विशयांत आणि पूर्ण केंद्र चेंबर ऑफ कॉमर्स आणि इंडस्ट्रीच्या मध्ये उलयले हांव सोलाराच्या विशय आम्ही जाऊ म्हणून पेंडिंग दवरले की तुम्ही रावाचे म्हणले का राव आमच्या सगळं पळय आम्ही पण कोकणी भाषेत लेखत्र एक ब्रेक काढ घेत स्वागत मग कोकणी भाषेत लेखत्र या कार्यक्रमाचा आमच्यामध्ये असा कुंबळे नरसिंह प्रभू आणि त्याचा पोत विघ्नेश प्रभू सोलारांत एक्सपर्ट आणि ते म्हणजे वडलताना विचारता आमच्या घरात बिल कितले विजय म्हणून आणि त्याच्या स्लॅब्स त्या वयर येतात आमगे 1,500 बिल येतात महिन्याक 1,500 इलेक्ट्रिसिटी बिल येतात 1,500 बिल येतात वय ते कसे बायफर्केशन करणं झिरो करू आता आणि म्हाका इल्ले पैसे येतात यू टेल ऐकत येतात स्टार्ट करू का ನಾವು आता मಳೆ ಕಾಲೆ ಮಳೆ ತಂಚೆ ಬಿಲ್ अबाउट 1500 रुपीस येता सो ना बेसिकली तुम्ही एक 3 किलोवॅट चे सोलर रूफटॉप सिस्टम घालार इट इज कॉल्ड एज ऑन ग्रिड नेट मीटरिंग सिस्टम म्हणजे ताका so from that you generate about 360 electricity units per month. Now say if your bill is about 1500 units more malar, so you will be hardly consuming maybe about 120 to 200 units. So tum kale jata out of the 360 units which are generated from the solar every day ki na per month so tum ka tawal kale jata out of the 360 units say about 120 units you self consume making your electricity bill zero About 200. Zero. About 200 units are self consume okay remaining out of that tumcha kale remaining units asa right 160 that by default it goes to the grid ऑटोमॅटिकली Automatically एक्स्ट्रा वायरिंग गिरिंग काय ना ताका मला सेपरेट वायरिंग करचे ताका and it is not linked with the house wiring at all नाही मेस्कॉम आतावनो एक तले एक लाईन येते ऑटोमॅटिक जातात ते कसं Automatic. bidirectional meter म्हणून असता ताका आता काय मीटर घालतात बरं हाऊ इट गोस म्हणून कोण ऐको आमका ना मला तंतु तुमकां मला इम्पोर्ट रेकॉर्ड जाता एज वेल एज एक्सपोर्ट मग त्या आईला लाईन येतात तुझा बदल तसे यूज जातात मग तुमचे बिल झिरो होता आणि मेस्कॉम तुमका साधारण एक 700 रुपये मेळटा महिन्याक एव्हरी मंथ मंथ 700 रुपीस मेस्कॉम दिता 2500 बिल झिरो ಓಕೆ तुका 2,500 रुपये महिने ಸೇವ್ जाता वर्षाक 25,000 ಸೇವ್ जाता सेव करताना आता आता पावसाळीत या ओत समानातल्या वडेत सिच्युएशन तुमकां काले जाता म्हळ्यार तुमकां म्हळ्यार पर किलोवॅट यू जनरेट अबाउट 4.3 युनिट्स पर डे फॉर द एंटायर इयर and average on an average तुम्ही एव्हरेज करते summer अंतू it gives 5.5 आता कसं येईना आता 2.5 देता about 30-40% efficiency comes down summer it goes to 30% extra efficiency but overall आता जे त्याला फिल देता filled up exactly but overall तुम्हाला per kilowatt you get about 4.3 units per you kilowatt get about 360 units per month average throughout the year throughout the year मॅस्कॉम एव्हरी मंथ दुड्डू जाता की why Yeah. yes जे Get they paid in time. pay it in time
Guaranteed. Yes, yes. And We have done more than 100 projects. we have done more than 150 projects 150, yes. and more than 2,500 kilowatt projects, about 2.5 megawatt. And everywhere it is 60%, 50% is MESCOM pays. In 50% bill is zero. एक्सपोर्ट करना ताकद बिल झिरो होता. इन 50% एक्सपोर्ट करता तर त्यांचे बिल झिरो होता. नाही हे सांगा म्हाका आता आता कितले कॉस्ट कितले आता आम्ही दुड्ड कितले घालचे अबाउट 2 lakhs. आता 3 किलोवॉट लागल्यार 2 लाख रुपये. आता तुम्ही म्हाका सांगिल्ल्या प्रोजेक्टात 2 लाख 2 लाख रुपये आता. हां So your money recovered in about 5 to 6 years. बरं म्हणजे लगी 2 लाख असल्यावर बँकिंग कसं नाही नका तुम्ही 2 लाख रुपये बँक ना तुम्ही बँक जाऊ का 1.5 लाख बँक दिता 50,000 तुम्ही गेला झाले. आता सब्सिडी आणि Subsidy taka- 2 लाखाची सबसिडी की ऑलरेडी सबसिडी No. This is the actual cost. Now government wants to start subsidy for the home sector. But implement जाऊ ना. They want to give about 20% subsidy. Yes. So that will come very fast. Maybe next 2-3 months. मग या सगळ्या प्रोजेक्टाक जावचे 2 लाख रुपये मात्र Why? Plus tax amount. 2 lakh 18,000 with tax. 2 lakhs without tax. 2 lakhs plus tax. 2 lakh 18,000 पडता. म्हणजे रूप आणि कशी असं का तसे प्रकारे मी आमगेले रूप एक स्लॅन्ट असता काही होता. Any Can but be mounted anywhere. it should be concrete or it should Or be GI sheet. GI sheet. Galvalume It sheet. can't be on the roof tile. That's all. टाईलाच्या वैरे Design. It should be concrete or sheet, GI sheet. Tile आणि जातं, but under there must be concrete. Strength out. It should bear the weight weight, yes. ती जड आहे weight bear करच्याक आणि But तुमका under the tile there must be a concrete roof. गट जाऊ का गट जाऊ, आता म्हणल्यार गोष्ट. and highest benefit आणतो solar ಅಂತ आता more popular is going for the industrial Industrial sector. sector. मग तांका tariff 8 रुपयाचा power tariff. तुमका घरा 100 रुपये. होय तांका 8 रुपयाचा. होय. तर तांचे बिल झिरो फास्ट आता. तांका खंडापडे सेव आता आणि तांका डेप्रिसिएशन मिळता. हो 60% 60% depreciation per we year. get per year. So and they get subsidy of 10% Oh. for energy saving product म्हणून. So तांका total within 3 years the money is recovered. 2.5 years also. हो मग तुमचे लाईफ टाइम कितले त्या पॅनलांचे 25 years. तुमचे ते सोलाराचे पॅनल ते 25 is warranty. Warranty, It's not on life. performance. We warranty. Life is more than that also. 25. It goes up to 30 years also. वॉरंटी म्हणजे व्हॉट वॉरंटी यू On performance. That I guarantee you 80% performance at 25th year also. That is the warranty. 80% 80% of the What we told now to you. power generation. आताची त्या तुम्ही कितले किलो 360 units म्हणले आम्ही 3 Why, kilowatt. why? 80% it comes to about 290 units at 25th year. I guarantee you. 25th year is 290 I guarantee you. guarantee Yes. it is on the It's documented. it's on the Documented. document. And that is the norms by IRDA. MNRE. MNRE. MNRE is given the guidelines. You should give this guarantee. It is monitored by the government. That's why our Modi government is promoting solar in a very big way. Because 25 years minimum life asa aje plant ache and very fast at the plant compared to thermal coal plants, thermal plants and other plants, nuclear plants. Solar plant ki means very fast. Installation time, say it's hardly about 3 to 4 days. For smaller plant. For a smaller plant like 3, 5 and 10 and pora. Installation time is hardly about 5 to 6 days installation gone. And then it is all the related procedures, MESCOM procedures. So that takes say another 20-25 days. So within a month entire plant can be commissioned. And MESCOM agreement for 25 years. MESCOM gives you MESCOM the agreement is for guarantee 25 for 25 years that they will buy the power from you. To a stamp paper agreement. तुमच्या एग्रीमेंटाक रिलेटेड जाऊन ते एग्रीमेंट करतात Yes. And that all work done by us, the turnkey. Turnkey The project. customer pays nothing extra. Whatever the quotation is given at the end of it, we will give with the agreement to you. And industry it is very, very popular. Baikambadi, we have done about 600 kilowatt. More than 20 projects in More than 20 projects. Almost our Ace Food. पण हे समजा My Plant takers, Ajit शिकवायच्या my ND Sons, my Amar Marine. Ashava Plastics, Vinayak Engineering. So all Amar these are Marine, मस्त Delta बरं. Industries. डेल्टा इंडस्ट्री बद्रुद्दीन म्हणून ऑलमोस्ट त्याचे घराक त्याचे अंका पर आता 3-4 प्लांट चलता असते सो लॉट ऑफ प्लांट्स है कमी पका इन Baikambadi people have realized that this is the only source I can reduce my power bill, get depreciation tax benefit, and then and subsidy also, and within 3 years money recovered.
आणि प्रॉफिटिंग खंयच्या कंपनी ताकून करच्याक इजी Profitable company very easy. very easy because otherwise they have to pay the Instead of paying income tax, They are paying the down payment. you put in down payment. सीधा And instead of paying the power bill, they are paying the EMI. Instead of paying the power bill, they pay the bank EMI. घरचे प्लांट तुम्ही सांगलेलं म्हणजे काही नॉट अ बिग Not a big issue at all. आणि आम्ही वेदराज कंपनीच्या घरा गेला MLA त्याची फॅक्टरी गेला Fact, अंगडी व्यापार. about 3 years back, big 50 crore plant. So everyone is now coming thinking that this is a आणि solution. सबसिडी स्टार्ट झाल्यावर पीपल It will really boom. It will, yeah. आता ती कशी इंटरेस्टिंग आलं म्हणजे लुक्रेटिव्ह होतं Now interesting, it become lucrative. That subsidy cut. Then it will be compulsory one day. And government say, कंपल्सरी नाही मागीर हो पळून जाग म्हणलं खंय आसा रे पाक्यार तर मला वेरी असते. माडावर इन्स्टॉल करतात म्हणते यार हाऊ ग्रोथ यू म्हणजे तुम्ही ते ग्रोथ कसे पळयतात व्हॉट टाइप ऑफ Growth, तू I think the future of our country is solar, because it is green, Electric cars are coming. green power, no pollution, and there is no power loss, and there is no power shortages in that, and that is the future of this country, because आमचे ऑइल बिल मस्त उणे येता आमचे कोल बिल एक ब्रेक काढूया त्याच्यामध्ये कुंभे भजन एकत्र या कार्यक्रमाला आमच्यामध्ये असा कुंबळे नरसिंह प्रभू आणि त्याचा पूत विघ्नेश प्रभू ऐकलं तुम्ही सोलारा विषयात पळ्या वेफोर कुंभे कडेच्या सेक्शन करता आम्ही आणखी इम्पॉर्टंट एक विषय असा राव आमच्या पळ्या वेफोर न्यूज कुंभे भजन एकत्र एक ब्रेक एकत्र या कार्यक्रमाचा आमच्यामध्ये असा कुंबळे नरसिंह प्रभू आणि विघ्नेश प्रभू मुखार सुरवेच्या पहिले हांव सांगता तुमच्यापैकी कोणी हांगासर या कोंकणी भाशेन एकत्र या कार्यक्रमात येवंक जाय तर तुमी हर एकल्यानी म्हाका रेमेंड करून आता कोडे म्हणजे नाव स्क्रॉल जाता आनी ताचे नंबर स्क्रॉल जाता तुमी म्हाका कॉन्टॅक्ट करियेत आनी हांगासर येवयेत तुमच्या बिझनेसाचे या नोव्याकाच्या इन्व्हेन्शनाचे या कितेंय विशयी तुमच्या कृषीच्या विशयात या तुमच्या पर्सनल लायफा विशयी कितें इन्व्हेन्शन केलें जाल्यार तुमी हांगा बसून उलोवंक हो एक V4 न्यूज लक्ष्मण कुंदर आनी ताच्या टिमाचे एक अवकाश करून दिला कोंकणीक एक स्पेशल अवकाश तुमी हो गडसून घेवयात हर एका ब्रेस्तारा 7 ते 8 म्हणसर हे प्रोग्राम चलता हर एक आयतारा 11 ते 12 म्हणसर मरुप्रसार चलता युट्यूबाक अपलोड जाता आनी हर एकल्याक ते कळटा तुमचें इनोव्हेशन तुमचे विशयी आम्ही सगळ्या संवसाराक प्रसार करचे हे काम उचित आम्ही करता तुमच्या कोंकणीची सेवा जावन करता तुम्ही ह्या विशयात केदाळे एवढा आसतोरेत म्हाका रेमेंड करून ताकोडे तुम्ही संपर्क करियेत आमी सांगता आसात आमचे नरसिंह प्रभू आणि विघ्नेश बाबू आमी उलयता पुरो संवसाराचे तो वयरच रावता म्हणटा तुमच्या फॅमिली विशयात सांगा तुमगेल्या बायले विशयात सांगा न्ही भुरग्यांक भावा सांगे तुम्ही निमी येरी मागीर घरकडे वचून तुमकां आपल्यान म्हाका मारल्यार कष्ट इतकें लावणी म्हज्या बायलेचें नांव लता एम प्रभू शी इज BSc B.Ed ग्रॅज्युएट म्हाका 3 भुरगे तुमकां टीच करता म्हाका टीच करता केलता रे विघ्नेश प्रभू मलगाडो आजी BE मेकॅनिकल ताजे नेक्स्ट म्हजे धूव म्हजी पल्लवी प्रभू शी इज एन MBA फ्रॉम टॅपमी and she is in Bangalore. She is married. Meritorious student. Yes, she is in Bangalore, married to an engineer from MIT MBA. तशी मागीर last is my one more son. He is BE in Information Technology from MIT. He is now working in Walmart. आता तो बॅचलर 2 जाणां सो आता 2 जाणां कजार जाला आता एकलो मात बाकी हाका आणि हाजी विशय तुमकां आतां करना मुझे बायल उडपाची नाव सांग नम्रता प्रभू नाव सांगल्यार कष्ट आसा नम्रता प्रभू म्हणून मुझे बायलें नाव अँड आय हॅव 2 daughters बाय शिवानी आणि काय म्हणजे आज घरकडे बसकी करतो तुवेल नाव उडका जरा बसकी करतो शिवानी अँड वैष्णवी दे आर my first daughter is about 3.5 years Sanapurga and second daughter is just about 2 years nearing 2 years
काही काही म्हणजे अन्नाला सपोर्ट असल्याने मध्ये काही एक ब्रेक करूया ते आम्ही मात्र ब्रेक दॅट्स व्हेरी गुड सपोर्ट इज व्हेरी मच रिक्वायर्ड. नो आय रिअली एप्रिशिएट बिकॉज वडील झाले तक्षण चेडू जाऊ का वडील झाले तक्षण चेडू जाऊ का विथ जोश जाल्यार पळय ते ऍक्टिव्ह असता नाल्यार मागीर प्लॅन I think he married in 2016 and with 22 children. That's a great thing. Very appreciation. Very appreciation. I'm going to prepare we are on the same boat. Don't worry. And the one more of the good thing is we are staying in a joint family. Oh, that's great. कौन रखता थी? We have my family and Taji family. Oh, no. Yes, yes. मेरे 2 ಸೇರಾಚೆ ಬುಡ್ಕುಲ ಜಾವ ಕಮಂತ ಎರಡು ಸೇರಿನ ಇದು ಬೇಕು because आमची परंपरा असली पुढे staying together आमचे GSB परंपरा असली. So he also thought आता कमी फ्लॅट असा बट ना काल तुमच्या इथं राहता म्हणालो सो आम्ही जायतो म्हणे सपोर्टर्स म्हणजे इट ऑलवेज फील्स गुड. नाही तशी म्हणून नाही when elders are there in the family सत्ता रबल्यारी पुरे काम खाली पाऊस मात नाही ओ तू गीत बरं कत्री पडला आम्ही नरसिंह प्रभूच्या सत्या भितर कितले असं आमकां कोत्ता पडले तुम्ही हे सच्चे असल्यात Manipal. Yeah, we were also in event management. I think I was doing a lot of shows as an anchor, where Antakshari, Mary Avasuno, beauty contest, JC पर करता लो. Why don't you do an event company? So I joined in Manipal, Manipal Ace Munami. About 8 years we ran the company. Manipal Ace and Mango down to exhibition आमचेच असले. Manipal Ace Buildcon Expo, Realty Expo, Automobile Expo, exhibitions concept. Every time press exhibition concept आम्ही start केलं. And we also got Chetan Bhagat from Mangalore, the Shiv Khera, all great personality we got under that. And Auto Expos also. Auto Expo. Buildcon Expo. And then 2015 since there are a lot of competition of taxation असले 18% तक service tax असले. So the business was not come, people not ready to pay that additional 18%. So then we said that we will call off. And we called off in a very amicable way. Even today we have a very good relation. And then he joined with me for then we made Kumble Solar private limited Kalami only for solar purpose. For solar projects, for big projects, a private limited company Kumble Solar Energy Solutions Private Limited, ISO certified and MSME certified and Udyogada registered, startup registered and also CRISIL rated company. So that customer confidence you have to build up all this, the quality, consciousness, the financial stability of the company and the government recognition. त्या प्रवासला customer faith येता आमच्या वर्क करत आणि 37 years start करचांक what you advise? I always advise is one is focus असो का तुम्ही पुता केलं it is visible. Within it is visible. yes. तुम्ही यंगस्टर कशा सपोर्ट करतात that is a very visible. इंजिनियरिंग करता ॲटलिस्ट एक 4 years एक मे बी 5 lakhs म्हणे जाऊ का एक 2 लाख जाऊ का 2.5 lakhs आमच्या टायमाची प्रत्येक लाख काही काम कर का म्हणून एंटरप्रेन्योर करूया बट व्हाट यू से हाउ सस्टेनेबिलिटी see entrepreneurship is not a bed of roses. It's a bed of roses and thorns. both गुलाबी కూడా ఉంటుంది ముళ్ళు కూడా ఉంటుంది गुलाबी one day summers म्हणजे second day there will be other issues but the same and the focus असो का एक डिटर्मिनेशन असो का आणि भूक असो का एक मनुष्य भूक असो का भूक असला तर काम बता हांव करता आम्ही म्हणतो ना भाजल पडून ताण असं का ताण त्या असल्यार आणि फोकस असल्यार आणि एक determination असं मला टू फेस एनीथिंग दॅट कम्स युअर वे पण सॉल्व करिया म्हणून सॉल्व एक्झॅक्ट सॉल्व करिया सेकंड ऑफिसर ಬಂದ್ ಖರ್ಚಿನ ಕಥನ ಇಲ್ಲ every day is a new day in business ಸೆಕೆಂಡ್ ಆಫೀಸ್ ಹೇಳಿ ಕೂಡಲೇ ಇವತ್ತಿದು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಂತ ಹೇಳಿ तसे स्टार्ट होते कुंबळे माम तुम्ही दोघी जण अंगम राहिलात तुम्ही एक आन आणि पूत येऊचे फर्स्ट टाइम गो बायला आयला ती फॅमिली आहे फर्स्ट टाइम तुम्ही ते फोटोवर पडले आन आणि पूत हांव मिगेल आन लागा पण येता म्हणलेला विघ्नेशान फर्स्ट टाइम आय हर्ड इट फर्स्ट टाइम दॅट्स व्हेरी नाईस
आणि तुमगेले I'll get more information through him when the fee comes. इंडस्ट्री आणि की उत्तरोत्तर डेव्हलप जावो आम्ही पत्योचे पूर्ण देव तुमका आशीर्वाद देव आणि अशेंत मस्त जना युथांक एंटरप्रेन्युअर जावं तुमच्या आशीर्वादान आणि तुमच्या हेल्पान जाव आणि आमच्या ग्रीन आमच्या Green देशात energy. आणि की चड जावच्याक तुमगेल्या वयर देव आशीर्वाद करू पण सांगो न्हू हांगा जर आयिल्ल्याक एक सर्टिफिकेट आसा कोंकणी भाशेंतली नेकेत्रा म्हणून ही सर्टिफिकेट तुमकां आमी दिता हे तुमच्या घरावर काही ऑफिसाला मेळटा इन माय कॅबिन. आणि हे 2 ताळी आमच्या लेखारी Yes, yes. थँक्यू फॉर कमिंग येस धन्यवाद. धन्यवाद. कोंकणी भाशेन लेखित या कार्यक्रमाचो आमच्या मध्ये आसात कुंबळे नरसिंह प्रभू आणि विघ्नेश प्रभू आमच्या मध्ये ते आसले तुमकां सोलारांत कितें लाभ कितें इलेक्ट्रिसिटी बील कंडपट म्हणटात ते सोडूंक तुमी कितें गरज आहे हाच्या विशयान सगळेच ते उलयले तुमी हाच्या विशयान चडीत म्हायती तुमचे नंबर सांगून सोडा 9845081897. तुझे नंबर सांग तुझे नंबर 9980233010. ओके देवबरेवर म्हणतात तुम्ही 1 घंटोभर आमच्या सांगात रावतात हर एका ब्रेथर राखो रावतात हे कितें हाडण्यात हो रेमंडेकर म्हणून पळयतात कोंकणी भाशेन नेकेत्रा लक्ष्मण कुंदर V4 न्यूजान आमकां सपोर्ट करता तुमी सगळे हप्तो राखो रावतात तुमकां देव बरें म्हणटना हांव परत मेळटा मुखल्या ब्रेथरा राव आमच्या सांगता पळया V4 न्यूज कोंकणी भाशेन नेकेत्रा.